श्रीमंती म्हणजे पैसा फक्त 3च कामासाठी उपयोगाला येतो: अन्न, वस्त्र आणि निवारा. 10,000 कोटीचं घर असो, नाही तर तुमची झोपडी असू द्या, निवाराच देणार ती. ब्रँडेड कपडे असू द्या किंवा सुती कपडे असू द्या, तुमची इज्जत झाकणार ती. आणि कुठल्याही रेस्टॉरंट मधलं जेवण असू द्या, जेवणच असतं ते. गहू, तांदूळ, डाळ याच्यापेक्षा वेगळं काही नाही. माझं अजून वेगळं असतं, असू शकतं अजून वेगळं, एखाद्याला प्राण्याला मारून याच्यापेक्षा फार फरक नाहीये. तुम्ही त्या तांदळाला किंवा गव्हाला खालच्या भाषेमध्ये वरच्या रेस्टॉरंटमध्ये, त्याच्यापेक्षा वरच्या रेस्टॉरंटमध्ये वेगळ्या वेगळ्या पद्धतीने फ्राय केलं जातं, शिजवलं जातं. अन्नामध्ये कुठलाही बदल नाहीये.